भालेकरवाडी कुमार रुपेश भालेकर, कप्ता सुरेश भालेकर, उपकप्ता राकेश भालेकर, शुभम भालेकर, चितन भालेकर, सुशील भालेकर, सिद्धेश भालेकर, मानव भालेकर, विराज भालेकर, मनोज चाचे, चिराग भालेकर आणि संघ मालक श्री आनंद भालेकर, अनंत चंद्रा भालेकर तसेच सर्वांचे लाडके संघाचे आधारस्तंभ मंगेश भालेकर यांच्याकडून आता ते कोणत्याही गीत वसमोसाठी 1151 रुपयाचा पारितोषिक आहे. शाहीरांनी स्टेजवर वसमो करायचे. Oh
हॅलो, हे पहा, एकनाथ सुजाता नाना तांबे याचकडून आपल्या कार्यक्रमासाठी 201 रुपयाचा पारितोषिक आहे. तरी आम्ही काही सौंदर्य कृपा केला आणि महाराष्ट्र कलामंच मुंबई यांच्या सदस्यांना धन्यवाद. हॅलो, नभागणी किरण पातली रविराज अवतरला मधुमास बहरला पहाट झाली सयानो कोंबडा पहाट झाली सयानो कोंबडा रविराज अवतरला मधुमास बहरला पहाट झाली सयानो कोंबडा रवला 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 Bye.
पहाट झाली. काल स्वप्नात औचित्यच घडलं. कानाची सतत आठवण येत होती. कानाच्या मधुर बाजूच्या स्वराने अगदी मन मोहून गेलं. काना नेहमी सतत जिथे जाईल तिथे सतत कानाची आठवण येत असते. पण याला मात्र माझी अजिबात कदर नाही. केव्हाची पुण्याला वाट पाहते, पण अजून त्याचा पत्ता नाही. आल्यावर त्याला बघतेच. काना तुझ्या बातमीच्या स्वरानं अगदी मन मोहून जातं आणि मी माझी राहत नाही गो. हो का? हा राहते, पण माझा तू अजिबात विचार करत नाही. सतत त्या गोपिकांबरोबर असतो. मला ती अजिबात आवडत नाही. अगं राधे, पण झालं तरी काय? तू गप्प बस, मी तुझ्याशी बोलणारच नाही. अगं राधे, तू समजतेस तसं काहीच नाही आहे. अरे पण तू नेहमीच त्या गोपिकांबरोबर असतो. माझी तुला कदरच नाही. अगं पण ते मला काही माहित नाही. याच्या पुढे तू त्याच्याबरोबर राहायचं नाही. मुरली छेडिता भुलले मी तुझ मोहना, कधी कळेलही प्रीत काना बोलना. मुरली छेडिता भुलले मी तुझ मोहना, कधी कळेलही प्रीत काना बोलना. सांगना मनमोहना हे जाणूनी भावना, मुरली छेडिता भुलले मी तुझ मोहना, कधी कळेलही प्रीत काना बोलना. मुरली छेडिता भुलले मी तुझ मोहना, मुरली छेडिता भुलले मी तुझ मोहना, कधी कळेलही प्रीत काना बोलना. सांगना मनमोहना ही मुरली भावना, मुरली छेडिता भुलले मी तुझ मोहना, कधी कळेलही प्रीत काना बोलना. मुरली छेडिता भुलले मी तुझ मोहना, कधी कळेलही प्रीत काना बोलना.
बापरे, अगं वेडाबाई, तुझं माझ्यावर किती प्रेम आहे हे मला चांगलंच माहिती आहे. आणि तुझ्यावर असणारं माझं प्रेम आणि इतर सजीव, निर्जीव, गोप, गोपिका यांच्यावर असणारं माझं प्रेम ह्यात खूप फरक आहे. कारण किती गोड बोलतोस ना, पण हे सर्व तुझं प्रेम मला कळतच नाही बघ. हे बघ राधे, आज आपलं मैत्री प्रेम जगजाहीर आहे. परंतु हे बघ राधे, जसं तुझं माझ्यावर प्रेम आहे तसंच त्यांचं सुद्धा माझ्यावर नितांत प्रेम आहे. पण हे मला काही माहित नाही. यापुढे तूच माझा कान जायला पाहिजे, बाकीचं गोपिकाकडे तू गेलं नाही पाहिजे. अगं हो, जरा शांत हो, किती रागवशील? ते मला काही माहित नाही. यापुढे मी म्हणेन तसं. अगं हो गं बाई, आता तू म्हणशील तसं झालं होईल. खरंच का? हो. हॅलो, प्रवीण गावडे, छावा प्रतिष्ठान या शिवून आता साठी 201 रुपयाची पात्र आहे. प्रवीण गावडे, छावा प्रतिष्ठान साठी 201 रुपया. भावेश सुजित अथर्व रितेश किशन बेंद्रे, राकेश बेले आणि शैलेश चांदुळे यांच्याकडून 201 रुपयाचं पात्र गाणं वंशमोसाठी स्टेजवर वंशमोसाठी.
हॅलो, आयुष भोज, अर्णव भोज आणि सक्षम भोज यांच्याकडून खास करून आमच्या कृष्णाची भूमिका, त्याचप्रमाणे शाहीर समीर दत्त यांच्यासाठी 501 रुपयाचं पारितोषिक आहे. त्याचप्रमाणे भावेश सुजित अथर्व वित्ते सावरकर यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विभाग गवळी समाज मंडळ युवक कार्यकारिणी वायजी एसपीएन अध्यक्ष नितीन कांबळे, दीपक काके, किशन पवार, राहुल चोगले, अजित विरकर, प्रवीण नटे, राकेश वाजे, निलेश वाजे, संदीप भांडागळे, नितीन पंधरे, ओंकार वाजे, नितेश पंधरे, रोहन वाजे, पवन पाटील, वैभव भांडागळे, अनिल गोपाल यांच्याकडून कार्यक्रमासाठी 501 रुपयाचं पारितोषिक आहे. त्याचप्रमाणे रसिको 14 डिसेंबर मोठे थाटामाटात क्रिकेट टुर्नामेंट आहे, तर सर्वांनी आवर्जून उपस्थित राहायचे. बोरुली प्रबोधनकार ठाकरे किटांकर शिवपोल या ठिकाणी निमंत्रक अध्यक्ष अनंत वाडेकर, उपाध्यक्ष सुरेश चाचे. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी विशेष सहकारी श्री माननीय समीर माळी, संजय सावरकर, राजेंद्र आई, शशी भांडागळे, सुधीर पंधरे यांच्या मंडळीच्या वतीनं खूप खूप धन्यवाद. कोकणची कला अशीच पुढे चालू ठेवावी हीच विनंती. धन्यवाद. तर या कार्यक्रमासाठी 501 रुपयाचं पारितोषिक आहे. हॅलो, त्याप्रमाणे साक्षी शांताराम कापटुले यांच्या स्मरणार्थ सायली कापटुले यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विभाग कवी समाज मंडळ अध्यक्ष अनंत भालेकर, उपाध्यक्ष सुरेश चाचे, मंडळाचे नेते वानकडे, भोईवाडा, पंधरेवाडी रहिवासी विजय पंधरे, मंडळाचे कार्यकर्ते प्रकाश नटे, राजू माळी, सुहास शेटे, जयवंत कापटुले, विष्णू चौगले, गोविंद नाईक, सुनील चाचे, मनोहर माळी, सुधीर नटे, गणेश भांडागळे तसेच सर्व सुवर्ण गोडकर, लक्ष्मी चाचे, संतोष गोपाल यांच्याकडून आतापर्यंत संपूर्ण कार्यक्रमासाठी 1001 रुपयाचं पारितोषिक आहे. त्याचप्रमाणे 7 जानेवारीला याच रंगमंचावर बुधवारी स्वयंभू गांगेश्वर दलित देवी करपेले मोर्डे गावातील नमन सादर करण्यात येणार आहे. त्या रसिकांनी या नमनाचा आस्वाद घ्यायचा आहे. चांगलासा कार्यक्रम आहे. त्याचप्रमाणे अन्वी संजय वालव यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 201 रुपयाचं पारितोषिक आहे. तर या सर्व बक्षिसांचे 101 रुपये घेणारे मालेश्वर कलावंत सदाचार धन्यवाद. हॅलो, सरली रात आरवली सांगे कोमडा जाहली पहाट सजली प्रभान राणी आदळाच थाट हो हो भराग सयानो गोरसाचे पहाट
हे जेवढे हसले ना तेवढे चांगले मुलगी आहेत. ज्याची जळते त्यालाच कळते म्हणून ते हसले. अगं हे पाहिजे मग पुढे काय झालं तुझं? अगं काय सांगू निस्ताना संसाराचा कंटाळा. अगं सकाळी मला काम ना जरा दारू पितो जरा गटारात पडतो पण कामाला जातो. त्याच्यामध्ये 2 पोरं त्यांना जातो शाळेत त्यांना द्यायला तो डबा आणि सासू माझी जागे गेली सपोर्ट पण बसून राहत नाही. अहो सकाळी एकदा 4 वाजता उठतात ना संध्याकाळी 5 वाजत नव्हती तिला चहा बटर देपर्यंत कोण आहे बदलत राहायचं. हो बघितलं काय? अगं बघितलं काय? हिला 2 पोरं आहे. कोण म्हणे हिला 2 पोरांची आहेस? माझी बॉडी ना स्टील वडे आमच्याकडे असं नसतं. ताडी म्हणजे स्टील बॉडी. अगं माझं कसं माहिती का दिसत असले बारीक ना तरी आहे अजून सतीता. दिसत असले बारीक तरी आहे अजून सतीता आणि माझ्या नावाला लागेल ना तुझी आधीच अजून काय हौस पिटलेली नाही. गोवा का दारूला पिणारा नवरा भेटला तरी म्हणजे आनंद भरायची वाट लागली. चीज वाट लागली त्याचं काय? हिला बोलत बस का आता ही कोण गं? हां. काय वरची पिपाशा? अच्छा विकाशा. चांगलाच विकास झालेला दिसतोय तो. नट्टे मुरट्टे त्याला काय बोलणं म्हणते मग समजत अगं ज्याचं सांगितलं ज्याचं जातं त्यालाच कळतं. जळून जळून खास झाली ना ती. आणि ही लोक कोण? तू पुढे अशी नाचतेस का तू? अगं ही तर मागेवाडीची पोरगी दिसते. अगं, ते श्रीमंताची सून होणार आहे ती शांता. आणि हे काय नवीन? काय गं? हे काय टाळक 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 टाळक. एवढी मुराटी आहे? जास्त मुलू नको जाता जाता पाव लावला नाही. अगं राधे, मी काय बोलते? अगं साऱ्या तुम्ही पोरी पटापट निघाला. का चंद्रेची तुम्हाला आठवण नाही आली? आता इथं आला म्हणून आवडलं मला. काय करणार बाई? प्रत्येकाच्या घरी जाऊन सांगणार थोडी आहे चल बाई तू. अगं आणि तुम्ही जाता मजुरीच्या बाजूने. मला त्यात टाइमच नसतो. घरातलं सगळं आवडायला लागतं. त्याच्यानंतर बाहेर येणार आणि नाही आलं तर परत आणि म्हणणार. 2 पोरांची आईस आहे ना, तिसऱ्या वर प्रगती आहे. असं काय? अगं हे कोणी नको. आपण बाजारी जायची म्हणतोय खरं, पण आपल्याला रस्त्याची माहिती नाही. अगं ते पण आता करायचं तरी काय? हे तुला माहिती आहे का गं? मला माहिती आहे. मग सांग ना. ठीक आहे. मावशीला हाक मारते मी. वरच्या एक मावशी आहे. तिला हाक मारते. ती आली. अगं बाई ती थेरडी. अगं नुसती भांडत सुटते. तिला नाही आठवत जरा काय सांगायला गेलीस ना भक्ता अंगावर येते. तू काय कमी आहे काय भांडायला? हा, मी काय ऐकते होय? तिची शेजारी म्हणून तशी. ऐक, ती मावशी आहे ना तुझ्या शेजारची. तिचं तुला एक स्टोरी सांगते बघ. काय गं? सातारला जेव्हा सातारला आला, तेव्हा मी पण गेले होते बघ. ती गावकऱ्याची बायको. बरोबर. गावकऱ्याची बायको म्हटल्यानंतर थोडा काय घेणारच ना. बरोबर. गेली थांबाय नाचायला लागली. गेली आणि तिच्या हातात तिला वाई. तिला गाणी गाण्याची सवय. तर तिला गाणं पण घेतलं आणि सासऱ्याला म्हणायचं. आणि ती सातारला पाहुणे आली होती. ती माझ्याच गावची गावकरची. होय का? तिला वाघाची पाहुणे ती काय माहिती नाही. गाण्याला बरोबर तिला आठवलं. तर गाणं कसं घेतलंय? कसं? कुणीकडचं पावन कुणीकडचं पावन कुणीकडचं पावन. आता तुला माहिती नाही वाघाची पाहुणे. तिथं बसली. मी बोलला ना वाघरगावचं पावन वाघरगावचं पावन वाघरगावचं पावन. तशी तिला काय बोलला तो काय माहिती नाही. आई टाकला कोणी घरात पटा. अगं तिला काय माहिती नाही. गरमीचं कुठं माहिती नाही. आता खाद्य पदार्थ आहे. तिथं बनवू का तिथं बनवू? याशिवाय तर काही एकच नाही. बघावं लागेल. मोरे पाहून किती ती घेते. कुठं बोलाय नको काय तो. नाही तर काय? मी पण काय ऐकून घेत नाही. आता मला कुठं करवली बिरवली ठेवली नसतं ना. आणि याचं चालू रामायण चाललंय. 4 दिवसाचं मी पाहिजे तो बी नाही राहते. हे मिरवायची मिरवा. मग आणि आता तुझं काय जाऊ दे बाई, पाहणारच होता ना मी. लय उशीर होते. तुझ्या घरात एकीमेकीशी बोलत बसा. तुला पाहिजे तर मावशी लागतात. हे काय काढलंय? गोव्याची आणि पावली. तुझ्या सगळ्यांच्या घरातले म्हातारे मिळाले आहेत. त्यांचं झालं की तुला पोराला सांगितलं. दिसणार बाई, उठा. पोराला इष्टात आले. म्हाताऱ्यांना नको बाहेर सांगू. बेटा. माळशी राहणार पाहिजे. हा गं मावशी
मावशी अगं ए मावशी कशाला हात मारते? अगं आमच्या मुलींचा विचार बाजारात जायचा काढलाय. अगं 12वीची तयारी करते आणि मग येते बाजाराला. आता हिचं बारावं नवरा मिळाला की नाही हिचा? अगं ती- वय झालं सात आता दुखते पाठ. वय झालं सात आता दुखते पाठ. झाली मी कोळीन माताची. अशी येऊ सांगा मी बाजारी नमवड प्रेम लागलंय बाई. अशी येऊ सांगा मी बाजारी नमवड प्रेम लागलंय बाई. अशी येऊ सांगा मी बाजारी नमवड प्रेम लागलंय बाई. अशी येऊ सांगा मी बाजारी नमवड प्रेम लागलंय बाई. वय झालं सात आता दुखते पाठ. वय झालं सात आता दुखते पाठ. झाली मी कोळीन माताची. जन्मलेली आई राजूसाठी ताई आणि जो आम्हाला वाटप करतो आमचा साई ओम साई या मित्रमंडळ मुंबई बोरवली यांच्याकडून आता ते मावशीले गीत वंशसाठी 101 रुपयाचं पारितोषिक आहे. शाहीर रुपेंद्र मालिक याच्या आवाजात स्टेजवर वंश बोलवतोय.
माझी खबर पडून आणलंय वारी कशी येऊ सांगू माझी खबर पडून आणलंय वारी अगं राधे, एक मावशी, अगं माझ्याकडे जायचं होतं ना, आधी तू सांगायला नको का? असं कसं सांगा आमचं तर अचानक ठरलं. अगं अचानक ठरलं जरा, पोलीस, काट्याकुट्याची वाट, झाड झुडपातून आपण बाजाराला जायचं जरा. शिवाय आपल्या बाजाराला भाव तरी आहे काय? त्याची सगळी व्यवस्था केलेली आहे पण तुला यायला उशीर का झाला बरं? अगं ते यायला मला उशीर का झाला? अगं, या सरकारने लाडकी बहीण ही योजना काढली खरी, हो गं. पण अगं त्या लाडक्या बहिणीला तो लाभ मिळतोय का? हल्ली बघ ना, जे पैसे अकाउंटमध्ये द्यायचे होते ते पण बंद झाले. अगं, गेल्या महिन्याचे माझे पैसे आले बघा. तुमचा भाव 1500 देईलच कसा? हे सगळं 1500 रुपयात दर महिन्याला घेते. भावानं दिलंच कशाला तुम्हाला? अगं याच्यात 15 रुपयात कसं येणार? अगं सोनं लाखाच्या वर गेलं आणि 15 रुपयात, अगं जो गॅस 500 रुपयाला मिळायचा तो आता 1500 रुपये झाला. अगं तुमचा भाव बोललाय तुम्हाला लखपती बनवणार आणि भावांना त्यांच्या भावजींना कांगारपती बनवणार आहे. अगं भाऊ आपल्याला उल्लू बनवतोय. अगं आपल्याला 1500 रुपये देतोय खरं, पण सगळ्या याच्यावरती किती भाव वाढवला मग? अगं भाव उल्लू बनवतोय हे तुम्हाला आता लक्षात आलं? 1500 घेताना नाही लक्षात आलं? काय बोलली? 1500 किती आणि 500 झाले, ते नाही सांगत. आणि सकाळ त्यांना रांगा उभे राहिल्या तर दुपारपर्यंत तिचा काही नंबर येत नाही. आणि तुझा कार्यक्रम असताना मी मावशीला सांगितलं, मावशी जरा इथे लवकर कर तर बघा. मला काय जमायचं नाही, मी काय करायची माझी चढ लागली. भाव किती काम पडली की माझी कामवाडी दुखतायत. अरे, कशी गावकरी पडते ना, त्या गावकरीचा पोरा मोठा. अगं या 1500 रुपये देतोय खरं, पण या राज्यात आपल्या आया बहिणी सुरक्षित आहेत का? अगं रोज कुठे बलात्कार, कुठे अत्याचार हे तर घडतच आहे. रोज नवीन नवीन टीव्हीवर फक्त नवीन नवीन बातम्या येतात. त्यापेक्षा 1500 रुपये देण्यापेक्षा आया बहिणींची सुरक्षिततेच्या काहीतरी योजना आखली पाहिजे, हे तरी सरकारला सुचलं पाहिजे ना. आता हे कधी सुचतंय? 1500 रुपये यायचे बंद झाले ना तेव्हा यांना सुचतंय. तेव्हा बंद नाही. पहिला आपल्याला भाव कधी पैसा टाकतोय ती कधी खर्च करते असं झालं. अगं मावशी, अच्छे दिन आएंगे. लग्न करून बसले मी नारायणचा रोज मारजोड करतो बघ. मी नारायणचा संसाराचा काय करू? वाद जोड करून करून हिचे काय हाल केले बघ. HKBT झालाय. अगं मावशी, पण मी काय बोलते, तुझ्या कारभारी तुला लगेच सोडला म्हणून आधी. अगं सोडलं खरं, काय अगं काय झालं माहितीये? काय झालं? अगं 1500 रुपये देतोय खरं, पण आपल्याला आपण सुरक्षित आहोत का याच्या राज्यात? हे मात्र खरं आहे. आपण इथे महिला कोणीच सुरक्षित नाही बघ. त्याच्यासाठी सरकारने काहीतरी योजना आखल्या पाहिजे. अगं योजना काय, सरकार काय करणार? शेवटी आपणच त्यांना धाडा शिकवलं पाहिजे. अशा या नरकामांना भर चौकात जिवंत जाळे पाहिजे, तर हे बलात्कार अत्याचार बंद होतील. मावशी, हे पाणी सरळ म्हणाली का? अगं मावशी, काय झालं गं हिला? आता काय झालं तुला रडायला? अगं राधे, काय सांगू? आता काय राहिलं? अगं मला 11 मुलगे आहेत, पण काय फायदा सांग मला? अरे, अकरामध्ये अजून एक नाव लागतं, राखीव प्लेयर नाव लागतं. गंभीरला सांगितलं असतं की आमची टीम खेळवा. अगं 11 पोरं असून काय पाहिजे? मी आणि माझा म्हातारा एका कोपऱ्यात कुठेतरी असतो पडून. अगं मुलगा लहान असतो तेव्हा बरं असतं गं. माझा बाबा, माझा सोन्या, आणि हे तर तुला मोठे झाले ना तर कानात तुमचं ए, ती काय बोलते बुवा? काय बोलते बुवा? मला कानात येऊन सांगते. अगं आता बोलत आले की बोलत आले. अगं आम्हाला बोलत आले की ढोलत आले. ही अशी पुरी पक्षी घेऊन
असतात आणि एकदा का लग्न झालं तर माझं सोनं कुठे आणि माझं पिल्लू कुठे. कानात म्हणतात खरे, पण ते आता हल्ली झालं ना, ते घालायचं. माझे काय आपला नाही का मला काय कुठं पाठवणार नाही आणि आता कसं झालं मला सांगून टोमणे मारून टाकली होती. अगं त्या अकरापर्यंत झालं काय तुझं तुझं? आई का बायकोच्या मेकअपसाठी हजारो रुपये असतात त्यांच्याकडे खर्च करायला, पण आई वडिलांच्या औषधाचं एखादं पाकिट संपलं तर 100 रुपये नसतात त्यांच्या खिशात. त्यापेक्षा मुलगी बरी. अगं जर का तुझी वाईट गोष्ट घडली तर कुठून लाभ दिले तर लाभ असू दे, धावत पळत पडत धडकता होईल आपण ती तिथे पोहोचणारच. आणि या मुलाला जर समजली ना तर पहिल्यांदा बायकोला विचारणार काय करायचं. बायको म्हणणार सांगा तयारी झाली असेल तर घ्या हुकून, आपण जाऊ 12व्याला. या आता 11 नंतर ठीक आहे, अजून पण तुला चान्स आहे, मुलगी होईल. विचार कर. हसण्यावर घेऊ नका. आज हे माझ्या बाबतीत घडलंय, कदाचित हे उद्या तुमच्या पण बाबतीत घडू शकतं. म्हणून सांगते लेकीला वाढवा लेकीला वाचवा. मुलींना प्राधान्य द्या. मुली असतील तर देश सुरक्षित होईल. जन्म द्यायला आई पाहिजे, राखी बांधायला बहीण पाहिजे. जन्म द्यायला आई पाहिजे, राखी बांधायला बहीण पाहिजे. हट्ट पुरवायला मावशी पाहिजे, गोष्टी सांगायला आजी पाहिजे. हट्ट पुरवायला मावशी पाहिजे, गोष्टी सांगायला आजी पाहिजे. जीवनाच्या सोबतीला मैत्रीण पाहिजे, आयुष्याच्या साथीला बायको पाहिजे. जीवनाच्या सोबतीला मैत्रीण पाहिजे, आयुष्याच्या साथीला बायको पाहिजे. अहो हे जर सारं घडायला आज एक मुलगी तर जन्माला यायला पाहिजे. खरं बोलली तू. म्हणून सांगते लेकीला वाचवा. खरं बोललीस, खरं बोलली. ती काय बोलते ते मला समजते काय. तर तिला नवीनच आणली आहे. अगं राजे, आपलं दौलत साहेब काय माहितीये आपल्याला भारताला जायचं खरं, पण घेतलं काय नेतलं काय तर काय सांगितलं नाही. हे बघ, आम्ही सगळ्यांनी माल घेतलाय, पण तू एक एकीला विचार काय काय घेतलाय, ते तुला बरोबर सांगते. मावशी मी सांगू मी सांगू काय घेतलं. मी का नको मी का गे? काय घेतलं. ती म्हणते ती सांगे, ती म्हणते ती सांगे. अगं मुलीनो, एकीकडे सांगा, तू पहिला सांग काय घेतलं. मला लाज वाटते बघ. अगं ते लागतेच त्याच्याला. काय घेतलं ते पटकन सांग. काय घालायला काय होतोय. मावशी मी घेतला बघ नारळाचा हलवा. अगं मावली हलवा बोलली ती हलवा. काय बोलतेस? त्या तोंडाला जरा आवाज घाल. मला माहिती नाही. तू काय बोललीस ग? अगं ती बोलली हलवा हलवा. अगं मावशी, ती बोलते हलवा घेतला हलवा. ते गाजराचा हलवा हा. घेतला. कसा लोक आपला. अगं तू काय घेतलं. अरे बाई, तुला दारू लावून चांगलं आलं तर जरा मला काय घेतलं ते सांग अगोदर. तुझी पळवायला आलीस. आता सांग पटकन. हा सांग ना. खरंच सांग. वय माझे लहान शृंगार केला छान. वय माझे लहान शृंगार केला छान. माझ्या मनात येते संग्रामतात काय टाकले तुळशीचे ठाव. छान आहे घेतलास. सर्व मागे. आता तू काय घेतलं. मावशी मी की नाही विक्रीला खवा घेतलाय बघ खवा. काय घेतलास. अगं खवा. खवा घेतलाय. हो ऐकलं का. हिने विक्रीला घेतलाय खवा. हिने विक्रीला घेतलाय खवा. ज्याने ज्यांना हवा त्याने मागून येऊन लावा. खव्यासाठी लाईन लावायला नको का.
बघ दोन्ही घेतलंय. चल हो मागे. आता सगळ्या झाल्या तीच बाकी आहे आता बघ. आता तू काय घेतलं? माझे मी घेतला दूध दूध कोण आणला? अरे हे बघ. अरे बा, पैसा बोल ना. मी विचारलं दूध कोणाचं घेतलं? तू म्हणतेस माझं. माहिती ना तुला कळलं का ती काय बोलली? ती बोलली दूध घेतलंय माझ्या म्हशीचं घेतलंय. आता तिच्या काही गोष्टी त्या म्हशी म्हणजे तिच्यात ना त्यांचं दूध घेतलंय तिने. हा, चला आपण खुशी बरं, चला, आली बरं. हॅलो, मावशी सेवास्थानकडून मावशीसाठी शुभम जोईन याचं नाव घेण्यासाठी 101 रुपयाचं पारितोषिक मावशी शुभम जोईन. शुभमराव, फिरायला जाऊ आपण नॅशनल पार्कला. शुभमराव ऐकताय का? शुभमराव, फिरायला जाऊ आपण नॅशनल पार्कला. खर्च करेन मी तुमच्यावर. खर्च करेन मी तुमच्यावर. तुम्ही फक्त साईन करा तुमच्या चेकबुकवर. आणि रसिको, या मावशीला लाईक करायला विसरू नका तुम्ही तुमच्या फेसबुकवर. मावशी अनिकेत मानसुरे यांच्याकडून नाव घेण्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आहे. अनिकेत काचेच्या बशीत बदामी हलवा. आणि अनिकेतराव ऐकताय ना? काचेच्या बशीत बदामी हलवा. अहो अनिकेतराव, आधी पहिल्या बायकोला घालवा, नंतर मला बोलवा. त्याचप्रमाणे रसिको मनोहर हरी वाडी मोर्डेगाव यांच्याकडून खास करून आपल्या गवळणीसाठी 501 रुपयाचं पारितोषिक आणि मावशीसाठी 501 रुपयाचं पारितोषिक आहे. त्याचप्रमाणे राजाराम विठ्ठल ठाकरे मुक्काम आंबाघाट चाकणवाडी यांच्याकडून या संपूर्ण कार्यक्रमासाठी 1001 रुपयाचं पारितोषिक आहे. तर या सर्व बक्षिसांचे श्री सोजाई कृपेने केंद्रातील मानसिक कलामंच मुंबई सदस्य धन्यवाद. आता बाजाराला जायला उशीर होतोय. चल बरं. काय मुलगा लागून बसले. तिला बघणारे भरपूर आहे. अगं तू काळजी करू नको. घाबरले. एवढ्या हातात पडली ती. मला वाटलं माहिती नाही की काही नाही. आता हे माहिती पडलं की काय. अगं मावशी झालं तरी काय आहेस ना ठीक? अगं हो, पाय दुखला म्हणून पडली. बरं आपण निघूया मग. आधी वेळ जायचं ना. अगं तुला काही छानसं गाणं येईल का? मावशी तुला एक आता तुझ्या गाडीत का म्हणू? अगं मी म्हणते तुम्हाला चालेल का बरं, आम्हाला माझं? चालेल. मग तर मी म्हणते का? या गं मुलीचं नाचूया. या गोदारा मागे उभी कोणाची कोण सुंदर या गोदारा मागे उभी कोणाची कोण सुंदर मागे उभी कोणाची कोण सुंदर या गोदारा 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 मागे उभी कोणाची कोण सुंदर तारी तुळशीचे रोपाला पाणी घाले देव तारी तुळशीचे रोपाला पाणी घाले देव तारी तुळशीचे रोपाला पाणी घाले देव तारी तुळशीचे रोपाला पाणी घाले देव. हे गाण्यावर आपण कधी पोहोचणार? अगं म्हणून तर तुला सांगितलं होतं माझं मेलीचं म्हातारीचं असंच झालं असतं. अगं मावशी आता मी म्हणते तू मागून धर. अगं मागून काय झालं? अगं गाणं तर अगं मी म्हटलं. बोलायचे, ताल दर ताल मागून. हे राधे, तुम्ही पण या ना. या जरा या लक्षात. सात पाच वराती वाडीला वादळ, सात पाच वराती
सातपात पराती वाडीला भात, सातपात पराती वाडीला भात. तरी पण करावी बसना नीट, तरी पण करावी बसना नीट. तरी पण करवली बसना नीट, तरी पण करवली बसना नीट. भात दे वर्णाशी, भात दे वर्णाशी. भात घालते वरणाची, भात घालते वरणाची. आणि कोण घासते सारणाशी, कोण घासते रणाशी. काय बोलले अगं नाही, मला तर सुचलं नाही गाणं म्हटलं. काय विचारायला गेली होती तू एवढं? मला हाय म्हणले काय बोलली? हा तुला नाही काढायचं. मला हाय म्हणले हाय हाय होय, होय, कळेल. आता हे तुझ्या दोघींचं पण गाणं नाव दे. मला तर सूच पण लागली. तेव्हा गीत म्हणते. चल मावशी देऊया आपण. नवा कोरा करून शृंगार, घेऊन गोरस डोईवर. नवा कोरा करून शृंगार, घेऊन गोरस डोईवर. घाट चढून हा सरसर, आज मथुरी बाजाराला निघाली, घवळ्या घरची नार. आज मथुरी बाजाराला निघाली, घवळ्या घरची नार. आज मधुरे वादळाला
बेटा सुदामा गवळणी थाटमाट करून मथुरेच्या बाजारी निघाले आहे. गोकुळातील दही, दूध, लोणी मथुरेला जातात ते गोकुळात यायला पाहिजे. यासाठी गवळ्यातून अडवले पाहिजे. ही मागणी मी बिना करताना तुमच्यावर सोपवीत आहे. ठीक आहे सुबा, या तुम्ही. अरे पेट्या, हे सुदामा, तू ऐकलंस की नाही? देवरूपाने आपल्याला कामगिरी सांगितलंय. देवरूपाने आपल्याला कामगिरी सांगितलंय? हा. देवरूपाने आपल्याला कामगिरी सांगितलंय. तुला माहित नाही? हा? तुला ऐकलंस की नाही? त्या केसात तुला ऐकायला आलं की नाही? हे ऐकलं बघ. हा. सांगू? हा. सोड ना. वाचलं. ते 4 गोपिका, 8 लाख करून मथुरेच्या बाजारात आले. ते 4 रस्ता. प्रतिबंधितांसाठी हे काम केले. आपल्या तिघांना सांगितलं आहे. आपल्याला सांगितले. हा. माझ्या जमणार नाही. तुझ्या जमणार नाही? हे बाबा आपल्या तरी जमणार का? माझ्याही पण जमणार. अरे तुझ्या नाही जमणार, ह्याच्या नाही जमणार, माझ्या नाही जमणार. आपण कामगिरी करणार तरी कोण? करणार कोण? करणार कोण? तुझ्या कोण ओळखीचं आहे काय? माझ्या? हा. अरे माझ्या ओळखीचं आहे काय मग? एकच आहे. हा एकच आहे. या आपल्याला चालणार येत नाही. तो कामगिरी करेल काय? एक नंबर तो कामगिरी करणार. आवाज दे बघू. आवाज देऊ? अरे वाकण्या रे वाकण्या. अरे काय सुदामा अरे आलो मग लवकर. हे काय राव तुमचं कसं चाललंय घरचं. अहो काय राव तुमचं कसं चाललंय घरचं. असं किती दिवस भांडणार, असं किती दिवस भांडणार. दोन भावांचं झालंय वैर, दोन भावांचं झालंय वैर. लोक पाहून मजा घेणार, दोन भावांचं झालंय वैर. लोक पाहून मजा घेणार, दोन भावांचं झालंय वैर. लोक पाहून मजा घेणार, दोन भावांचं झालंय वैर. लोक पाहून मजा घेणार. हे काय राव तुमचं कसं चाललंय घरचं. हे काय राव तुमचं चाललंय घरचं. असं किती दिवस चालणार, असं किती दिवस म्हणणार. दोन भावांचं झालंय वैर, सख्या भावांचं झालंय वैर. लोक पाहून मजा घेणार, दोन भावांचं झालंय वैर. लोक पाहून मजा घेणार, दोन भावांचं झालंय वैर. लोक पाहून मजा घेणार, दोन भावांचं झालंय वैर. लोक पाहून मजा घेणार. अपारी तुझ्या देवाची म्हातारी आई, तुझ्या देवाची म्हातारी आई, तुझ्या देवाची म्हातारी आई. घर घर सईच्या बाई, तुझ्या देवाची म्हातारी आई, तुझ्या देवाची म्हातारी आई, तुझ्या देवाची म्हातारी आई. कष्ट केलेल्या त्या बापाचं असं कोणी मी ऐकत नाही, असं कोणी मी ऐकत नाही, असं कोणी मी ऐकत नाही. हे जीवा भावाच्या या नात्याचं, जीवा भावाच्या या नात्याचं दूर किती दिवस राहणार, दूर किती दिवस राहणार. दोन भावांचं झालंय वैर, सख्या भावांचं झालंय वैर. लोक पाहून मजा घेणार, दोन भावांचं झालंय वैर. लोक पाहून मजा घेणार, दोन भावांचं झालंय वैर. लोक पाहून मजा घेणार, दोन भावांचं झालंय वैर. लोक पाहून मजा घेणार.
शेत रस्ता प्रतिबंध करायचे ही कामगिरी तुला सांगितलेली आहे. मग तिघांना सांगितले आम्हाला कशाला बोलत असतं? तुझ्या हाताला कोणी बघायची आहे? कुठं आहे? तर डोळे कोणी बघायचे आहे? खाऊन तुझ्या पाडा कुठं आणलेला? अरे वा. मी काय म्हणतो, तुम्ही दोघांना पण लॉकडाऊन नंतर घेतलं नाही का? मी अजिबात नाही कापलेली आहे. मी अजिबात नाही कापलेली आहे. काय बघ का? अरे टाकली आहे, टाकली बुरबुरा फोडून. हे आहे का टाकलं जावं बघ, आता टाकीत ना वर जाऊन बघ. नंतर डोळी नको. हा? डोळे लागतो पटपट. डोळे नको. हे बघ, ही काठी दिसते? त्या काठीच्या टोकाकडे बघ. त्या बघायला आपोआप दिसते. फक्त फिरव. हा? फिरव. फिरव. पण ही मिशीवाली बोलवली इथं बसून. अरे कुठल्या डोळ्यात तुझ्या जायचंय? तुला काय बोललो? काय बोलला? जशी त्याची काठी फिरेल ना, तुझी नजर फिरव. काय नुकतंच केलं? काय टच केलं? टच केलं. ए, त्याला काठीचा काही विषय माहित नाही. नाही. नाही, तू तुझ्या बोटाचं माझं बोट फिरव. तशी तुझी नजर फिरव. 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 काय शपथ. काय हे सुद्धा मला. अरे नुसती चिकनी चिकनी आहे. अरे झगा बघा, झगा बघा. बघा बघा आणि माझ्याकडे नुसतं बघा. हा. यांच्या गावी बघ मी. हे काय झालं तू? पुरी त्या पांढऱ्या पांढऱ्या कुटुंब. आणि बाकीच्या गेल्या कुठं? बाकीच्या कुठं ए, गेल्या? विचार केलं ते. बाकी लोकांनी तुला सगळं माहिती आहे? अरे म्हणजे काय? हा? म्हणजे काय? राहून चहा. त्याच्यात एक सुंदरी आहे, सुंदरी. काय? सुंदरी. काय शपथ. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय बाई, नाव काय बाई? असे काय म्हणते? काय शपथ. पण हे तुझ्या हिरं काय? हिरं काय? हे तुला नाही माहिती? अजिबात नाही माहित. अरे याला म्हणतात लष्कर. पण माझी नजर जाते तिथं पटकन. काय बोलली? कशी बोलली? का बा एशियावाला नाही, कुठं तरी पबजीवाला आहे. रे वाशी, यादव बोल. या गव्याच्या पोरी. काय म्हणतेस काय? बिझनेस सुद्धा ना. याला करायचं तरी काय? मावशीला बोल आलेल्या कुठून जाणार रे वाशी, तुम्ही आलेल्या कुठून जाणार कुठं? आम्ही आलेले गोकुळातून जायचं मथुरेला. मथुरेचा रस्ता प्रतिबंध आहे. आम्ही या रस्त्याने जाऊ. काय असतं तुला जाता येणार काय? का नाही जाता येणार? का नाही जाता येणार? तिला जाताच येऊ शकत नाही. तिथं मोठं भडक मोठं बेड टाकलेलं आहे. बेटा म्हटलं आम्ही या रस्त्याने जाऊ. आणि ह्याची शेती केला आहे. त्याची शेती जर बेड आहे तर आम्ही त्याची शेती उठून टाकू आणि जाऊ. तुझ्या आड गाडी जीवन गाडी तोंडाला नाही ती बिना कांद्याची
काय बोलली? अरे गेल्या वेळ आहे तर आम्ही त्याची शेती उचलून टाकू आणि जाऊ. अजिबात उपटता येणार नाही. नाही उपटता तुला येणार. बाजारी येणार जाता येणार नाही म्हणजे काय? मग तुम्ही आता तरी कोण? आम्हाला ओळखलेलं नाही. आम्ही श्रीकृष्ण देवाच्या शक्तीचे सुद्धा. मग तुमच्याकडे कायदा वगैरे आहे का? हॅलो ला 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 ली ला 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 ली ला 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 हो ऐकला. अगं पोरींनो, या मेलेचा कायद्याने नाही. आपण दमलो म्हणून थोडा वेळ बसूया. अरे मेल्या, माझ्या पोरी नाजूक आहेत. अरे त्याला तिचं नाव घेतलं तर तू ऐकलं नाही का? मी पेन्या सुद्धा मला सांगितलेली कामगिरी अजून अपुरी दिसते. आपण जाऊ ते पूर्ण केले पाहिजे. गवळणींद, तुम्ही आलेल्या ठिकाणी जाणार कुठे? अगं राधे, देव बघ काय म्हणतात ते. आम्ही गोकुळातून आलो आणि मधुरे बाजारात झाला. मथुरेचा रस्त्याचा प्रतिबंध आहे. तुम्ही कोण आहात? मलाच म्हणतात श्रीकृष्ण भगवान. श्रीकृष्ण भगवान असे नसतात. मग राधे कसे असतात? बाई पद्म, बेबी मस्तकी पाठीवर हाताने विठ्ठल विठ्ठल करत असतात. हा युग तरी कोणता? कलियुग. कलियुगातील सारे अधर्मावर उतरवून ठेवले आहेत. सांगा तर मागच्या ऐक तर. अगराधिके माझ्या जन्माची आम्ही तो जन्म पुन्हा मी तरा मी गणशामा मी नारायणा आम्ही तो जन्म पुन्हा अगराधिके माझ्या जन्माची आम्ही तो जन्म
ऐकलेस का राजे जन्मखुणा? पोरीनो, हे खरोखर देव आहे, यांना आपण शरण लावूया. देवा, आम्ही शरण लावूया. कोणामध्ये? जा, तुम्हाला रजा आहे. कोणामध्ये? थांब राजे, साष्टावतारी दिलेलं वचन आष्टावतारी पूर्ण कर. तुझ्या मुरलीची मधुराई वाणी रोज सांग सकाळी पडते माझ्या कानी तुझ्यासाठी झुरते कान्हा तुझी राधाराणी कशी विसरू सकाळी आपली प्रेम कहाणी कशी विसरू सकाळी आपली प्रेम कहाणी कशी विसरू सकाळी आपली प्रेम कहाणी कशी विसरू सकाळी तुझ्या मुरलीची मधुराई वाणी तुझ्या मुरलीची मधुराई वाणी रोज सांग सकाळी पडते माझ्या कानी तुझ्यासाठी
बघा त्याप्रमाणे 60% यांच्याकडून 501 रुपयाचं बक्षीस बघा त्याप्रमाणे आता ते प्रेमी स्टेजवर होण्यासाठी 500 रुपये तुझ्या